नमस्कार, मी अवधूत भिडे. सध्या राहणार झोंबडी, तालुका गुहागर, इथला रत्नागिरी. गेली साधारणपणे 11 वर्ष मी इथं राहतो आहे. आपली लागती जमीन जी आहे ती 3 एकर आपण लावतो आहे सध्या. आणि याचा सगळ्यात मूळ उद्देश म्हणजे शाश्वत जीवनशैली. आपण 2012ला आपलं घर पूर्ण केलं. त्यानंतर आपण येऊन जाऊन त्या घरात राहायला लागलो. आज सुट्टीच्या वेळेला यायचो. 2013पासून माझं जाणं येणं वाढलं. मंदिर जे आहे आता तुम्ही बघताय ते मंदिर आपण 2013 साली पूर्ण केलं. आणि 2013 सालच्या वसू वारसाच्या दिवशी आपण त्याची प्राणप्रतिष्ठापना केली, उत्तमरित्या केली. नंतर नियमित पूजा करण्यासाठी तिथे गुरुजी कामाला लागले, त्यामुळे त्याची यथासांग पूजा नेहमी व्हायला लागली. 2014 साली एक आयुष्याला कलाटणी देणारी घटना घडली. जुलै महिन्यामध्ये मला 7 तारखेला पॅरालिसिसचा अटॅक आला. इथे ब्रेन स्ट्रोक झाला मला आणि मी इथं आजारी पडलो. 3 महिने घरात होतो. त्यावेळेला व्यवस्थित देवाच्या कृपेने चालायला लागलो होतो. सप्टेंबरमध्ये माझं दुसरं ऑपरेशन झालं आणि त्यानंतर इथं येणं कमी झालं माझं. त्यामुळे इथं लक्ष कमी झालं असं नाही होत. मात्र आमचं पूर्णपणे माझं आणि रादर माझ्यापेक्षा त्यावेळेला जास्त माझ्या सौचं लक्ष पूर्णपणे होतं. आता आपण पहिल्या टप्प्यातल्या आंब्याच्या बागेत फिरतो आहे. आंब्याची बाग ही सरळ रेषेत लावलेली आहे. मी उत्तर दक्षिण सरळ रेषेत आणि पूर्व पश्चिम सरळ रेषेत. त्याच्यामध्ये असं झालं फक्त की चूक काय झाली की झाडांना जो सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, जो महत्त्वाचा आहे, ते जर मी स्टॅगर्ड लावली असती तर कदाचित सगळ्या झाडांना युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन झालं असतं उन्हाचं. आणि मध्ये जागा असल्यामुळे ह्याच्यामध्ये आंतरपिकं घेतली जातात. साधारणपणे आलं, कणगरं, रताळी किंवा अजून इतर काही भाज्या, अशा प्रकारची पिकं आपण आंतरपिकं म्हणून घेतो. अर्थात ही गादी वाफ्यावरती आपण घेतो जी काही पिकं घेत होती. त्यामुळे त्यांना पाणी देणे पण सोपं होते आणि पुरण भरणे आणि ओव्हरऑल त्यांना अमृत पाणी टाकणे हेही सोपं होऊन जातं. आपल्या शेताला जरी भिंतीचे कंपाऊंड असले तरीसुद्धा कटाक्षाने कुंपण या दृष्टीने झाडं लावली. आणि ते झाडांची आखणी करताना आपण आडूचा हे झाड सिलेक्ट केलं आहे. अडुळशाचं एक तर औषधी उपयोग आहेतच, तसेच अडुळशामुळे सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा होतो की हा कमी पाण्यावरती जगतो. पाणी नसलं तरी त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. जिथं आपण अडुळसा लावतो त्या अडुळशामुळे वाळवी या रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. हा माझा अनुभव आहे. त्यामुळे आपल्या शेताला जर बघाल तर मुख्यतः तुम्हाला सगळीकडे अडुळशाचं कंपाऊंड दिसेल. आणि अडुळसा ही वनस्पती गुरं खात नाहीत, त्यामुळे ती वनस्पती टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि ह्याच्या पानांची विक्री करून जोडधंदा म्हणून सुद्धा होऊ शकतो. कारण अडुळसाचा काढा आणि अनेक अवलेह अडुळशाची वगैरे ह्याच्यामध्ये याचा उपयोग होतो. बऱ्याच वेळी आपल्याकडे डायबॅक नावाचा एक रोग झाडांना लागतो. त्याच्यामध्ये झाड जे आहे वरून खाली खाली सुकत जातं. त्यावरती मोहनराव देशपांडे काकांनी ऋषिकृष्य तंत्रामध्ये अतिशय सुंदर उपाय सांगितलेला आहे. देशी गाईचं फक्त देशी गाईचं तूप जमिनीपासून 8 इंच उंच अंतरावर 6 इंचाचा लेप लावून घ्यायचा. घड्याळाच्या दिशेने तुपाचा वास द्यायचा. थोडक्यात ते लेपन केल्याने डायबॅक या रोगावरती पूर्णतः कंट्रोल होतो. आता यावरती माझा स्वतःचा अनुभव आहे. आता हे जे झाड तुम्ही बघताय हे झाड बिब्याचं आहे. साधारणपणे 6 वर्ष झाली असतील. त्याला डायबॅक रोग झाला होता. तर त्यावेळी आम्ही त्याला खालच्या लेवलला, आता आपण काठीन दाखवतो त्या लेवलला तुपाचा वास लावला होता. तो तुपाचा वास लावल्यानंतर चमत्कार घडून आला. साधारणपणे 1.5 ते 2 महिन्यामध्ये तो डायबॅक नावाचा रोग जो आहे पूर्णपणे नाहीसा झाला आणि परत या झाडाला नवीन पालवी फुटून आली.
त्यामुळे मी हल्ली सर्व झाडं जी आपल्याकडे आहेत त्या सर्व झाडांना तुपाचं लेपन करून टाकतो. अगदी आंबा असो किंवा जैवविविधतेतलं कोणतंही झाड असो. बिब्बाच नव्हे तर माझी अजून 2 झाडंसुद्धा अशी जगवलेली आहेत. किंबहुना द्राक्ष, दोडका, कारली यासारख्या वेलींना त्यांच्या खोडाला तुपाचा वास लावल्यास फळगळ आणि फुलगळ ही सुद्धा थांबते आणि उत्पादनही अधिक येतं. पण हा माझा स्वानुभव आहे. डाळींचा सीझन हा थंडी संपल्यानंतरच असतो. म्हणजे साधारण उन्हाळी ज्याला आपण म्हणतो फेब्रुवारी ते साधारणपणे मे महिन्यापर्यंत. आणि डाळींचं लाईफ सायकल जे साधारणपणे 65 ते 70 दिवसाचं असतं. मग आम्ही मूग, उडीद आणि तूर ते भाताच्या शेतीच्या टप्प्यामध्ये आम्ही डाळी घ्यायला लागलो. ते डाळींचं उत्पन्न सुद्धा उत्तम यायला लागलं. परत तेच आहे की त्याच्या लाईफ सायकलमध्ये 3 वेळा त्याला अमृतपाणी घालणे हा त्यातला मुख्य नियम. आणि बाकी फवारण्या, गोमूत्र आणि लागलीच तर कडुलिंबाची फवारणी करणं हे चालू होतं. हा वार्षिक तूर नसून हा बहुवार्षिक तूर आहे. त्या तुरीला साधारणपणे 2 फुटवे येतात. पावसाळा संपल्यानंतर त्याला फुले यायला सुरुवात होतं. जानेवारीपर्यंत एकदा येतात आणि परत तुम्हाला मे महिन्याच्या आधी पावसाळा पडण्याच्या अगोदर परत एकदा तुम्हाला डाळ मिळते त्यातनं, म्हणजे शेंगा मिळतात त्यातनं. फक्त त्याचं असं आहे की एक पीक आलं की त्याची साधारणपणे 1 मीटरपर्यंत छाटणी करणं. ते परत वाढतात त्यावेळेला जोमाने. त्यानंतर परत त्याला तूर येतं आणि मग पावसाळी मात्र पुन्हा परत 1 मीटरपर्यंत छाटायची आणि ठेवून द्यायची. पावसाळ्यात ती वाढते, त्याला तूर येत नाही. परत डिसेंबरमध्ये कामाला येतं. मग आपल्या घरच्या ज्या गरजा होत्या डाळीच्या त्या पूर्ण व्हायला लागल्या अगदी टोटली. म्हणजे अजिबात नंतर डाळ कुठूनही बाहेर विकत घ्यायची गरज पडली नाही. ह्याचसोबत आपण मोहरीचं उत्पादन पण घ्यायला सुरुवात केलं. अतिशय उत्तम मोहरी येते आपल्याकडे. मोहरीच्या बाबतीत पण आपण स्वयंपूर्ण झालो. म्हणजे परत तेच शाश्वततेकडे आपण जास्त जवळजवळ जात चाललो. बाकी फळं म्हणाल तर आंबा, नारळ, चिकू, पेरू, काजू, केळी ही तर मुबलक प्रमाणात मिळत होती आणि अजूनही मिळतातच आहेत. ती सगळी फळं आपली घरच्या घरी यायला लागली. आणि ती केळी खाल्ल्यानंतर किंवा ते नारळ घेतल्यानंतर किंवा ते चिकू खाल्ल्यानंतर आम्हाला पूर्णपणे लक्षात आलं की जे आपण खातो आहे ते अतिशय बाजारातलं चुकीचं खातो आहे. कारण केळी ही 7 दिवसाच्या वरती राहायची नाहीत, काळी पडत जायची. एक केळं पिवळं झालं घडावरचं की केळं उतरवायची. केळं उतरवली की समजा पुण्याला घेऊन गेलो तर साधारणपणे 7 दिवसात ती पिकायची आणि पुढच्या 7 ते 8 दिवसात ती पूर्णपणे वापरली पाहिजे, अन्यथा ते केळी खराब व्हायची. मग विचार करायला लागलो की शहरातली केळी का खराब होत नाही. त्या केळीवाल्याकडे तीच केळी किती दिवस तशी टिकून असतात. माझ्याकडे केअरटेकर जो होता त्याचा केळीचा फळांचा धंदा होता. तो म्हणाला की ती केळी एका केमिकलमध्ये बुडवून काढतात चक्क आणि म्हणून ती कायम पिवळी दिसतात. ती आतून भले खराब असतील पण ती नंतर कधी काळी पडत नाहीत. सेम आंब्याच्या बाबतीत पण हीच कहाणी आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या द्रावणामध्ये ते बुडवून त्याचं शेल्फ लाईफ वाढवणं वगैरे वगैरे प्रकार करतात. पण हे प्रकार आपलं स्वतःचं घ्यायला लागल्यापासून आपल्याला कळायला लागलं हे सेंद्रिय ह्याला म्हणायचं किंवा हे शाश्वत जीवनशैलीतला हा टप्पा आहे दुसरा. त्यामुळे हे सगळं असं घडत गेलं आपल्या बाबतीत सहजपणे. ह्याच्यात जे काही एक्स्ट्रा होईल ओव्हर अँड अबव ते मात्र आम्ही सरळ बाहेर बाजारात विकायला लागलो. त्यामुळे त्यातनं उत्पन्नाचं एक साधन चालू झालं. मिरी म्हणा, आलं म्हणा किंवा हळद म्हणा ती पण विकायला लागलो. आंबे जे काही एक्स्ट्रा होतील ते विकायला लागलो. अशा पद्धतीने इन्कमचा पण एक छोटासा भाग म्हणून तो एक चालू झाला. अर्थात हा काय आमचा मूळ स्रोत नाही आहे. आपली शाश्वत जीवनशैली, आपल्या शेतातलं विषमुक्त अन्न खाणं हा सगळ्यात त्यातला महत्त्वाचा उद्देश आहे. आता आम्ही जे पिकं घेतो ते पूर्णपणे फक्त आणि फक्त अमृत पाण्यावर घेतो. अमृत पाणी, गोमूत्र फवारणी म्हणजे 100% मोहनराव देशपांडे यांच्या पुस्तकाला फॉलो करून आम्ही पीक घेतो. आणि जसजसं आता वर्ष पुढे होत जात आहेत, जमिनीची चांगली सुपीकता वाढत जाते, तसतसं तेवढ्याशा भागात उत्पन्न थोडक्यामध्ये आमचे जास्तीत जास्त व्हायला लागले. ॲक्च्युली जसं अमृत पाणी आणि गोमूत्राची गरज भासायला लागली त्यावेळेला आम्ही ठरवलं की गाय घ्यायची. त्यावेळेला श्री मिलिंद देवर नावाचे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते जे गायीवरच काम करतात त्यांच्याशी ओळख झाली. त्यांना मग
ह्यांनी विचारलं की मला गाई घ्यायच्यात, ते कुठल्या प्रकारच्या घेऊ, कशा घेऊ शकतो मी गाई. त्यांनी विचारलं कोण सांभाळणार गाई. तर मग आम्ही सांगितलं की इथं जे काम करतात ते सांभाळतील. त्यांनी स्पष्ट सांगितलं तुम्ही जर तिथं राहायला जाणार नसाल तर तुम्ही गाय घेऊ नका, कारण गाय ही आपण स्वतः तिथं असताना सांभाळायची गोष्ट आहे. सकाळचं चरून झालं आहे. 7 ते 9 सकाळची चारण्याची वेळ असते त्यांची. ते करून त्यात येत आहेत. हा आपला वाडा, गाईंचा गोठ्याला वाडा म्हणतात इथं. गाई ह्या आपलं अपत्य असल्यासारखंच आपल्याला त्याला सांभाळावं लागतं. गोमूत्र आणि शेण हा त्यांचा सगळ्यात पहिला उद्देश आहे. मग दूध हा आपल्याला दिलेला बोनस आहे गाईने, असं मी तरी समजतो. तर त्यामुळे आपल्याला त्यांना खायला पण चांगलं द्यायला हवं. आपण पेंड्याचा कडबा काढतो, त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी याचा मिश्रण असलेलं भरडा टाकतो. त्याच्यामध्ये आयुर्वेदिक औषधांचा एक पाठ आहे, त्या पाठाप्रमाणे औषधं आपण देतो. त्यामुळे दुभत्या गाईचं दूधही वाढतं आणि इतर जनावरांचं रोगांपासून संरक्षण होतं. आता त्याच्यात मीठही टाकतो, थोडं थोडं खडा मीठ. खडा मिठानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकतो. आपण कॅल्शियमची डेफिशियन्सी भरून निघाला. चुन्याच्या निवडीचं पाणी जे आहे ते प्रत्येक घमेल्यामध्ये 1 कप टाकतो. आत्ता जे टाकतो आहे त्या नाचणीचं पिठलं आहे, पण हे नाचणीचं पिठलं हे सकाळच्या वेळेला, शेंगदाण्याची पेंड फुगवलेली ही संध्याकाळच्या वेळेला. असं आपण सकाळी 12:30 आणि संध्याकाळी 5:30 वाजता साधारणपणे 5-5 किलो प्रत्येक घमेल्यात येईल असं अन्न आपण त्यांना देतो. आता आपण हा तांदळाचा कुंडा घालतोय. कुंडा म्हणजे कोंडा, भाताचा कोंडा. अशा पद्धतीने आता थोडं थोडं पाणी मिक्स करून ते आपण साधारण ओलं राहील अशा पद्धतीने त्यांना खायला देतो.